नमस्कार. एव्हरीडे मालवणीमध्ये स्वागत आहे. आज मी बनवत आहे लाल माठची भाजी. लाल माठ निवडून स्वच्छ धुवून चिरून घेतली आहे. गरम कढाईमध्ये 5 चमचे तेल घालायचं आहे. 2 बारीक कापलेले कांदे घालायचे आहेत. खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेल्या 4 हिरव्या मिरच्या घातल्या आहेत. अर्धा चमचा हळद घातली आहे. अर्धा चमचा मीठ घातला आहे. कापून ठेवलेली लाल माठाची भाजी घालायची आहे. छान मिक्स करायचं आहे. मिक्स करता करताच भाजी एकदम नरम होऊन जाते. भाजीला पाणी सुटल्यानंतर पाव चमचा गूळ घालायचा आहे. चार चमचे भाजलेले शेंगदाण्याची पावडर घालायची आहे. चांगलं मिक्स केल्यानंतर मंद आचेवर 2 मिनिट शिजू द्यायचं आहे. भाजी आता शिजली आहे. 4 चमचे ताजं खोवलेलं खोबरं घालून गॅस बंद करायचा आहे. टेस्टी अशी लाल माठाची भाजी तयार आहे. तुम्हाला जर लाल माठाच्या भाजीची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.